मी मंजुषा. मंजूस कोल्हापुरी किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. उन्हाळ्यात लस्सी प्यायला सर्वांनाच आवडते आणि विकतची लस्सी तर इतकी दाटसर, क्रीमी आणि टेस्टी असते की ती पीत असताना कधीच संपू नये असे वाटत असते. आणि म्हणूनच मी आज तुमच्यासाठी घेऊन आले आहे घरच्या घरी लस्सी दाटसर, क्रीमी आणि टेस्टी बनवायचे सिक्रेट. एकदम इनोव्हेटिव्ह रेसिपी आहे. माझ्या या पद्धतीने जर तुम्ही लस्सी बनवून टेस्ट केली तर मला खात्री आहे तुम्हाला ती अगदी सेम विकतच्या लस्सी इतकीच दाटसर, क्रीमी आणि टेस्टी लागेल. आणि तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की करा. तसेच चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, ज्यामुळे माझी नवीन रेसिपी तुम्ही सर्वात आधी पाहू शकाल. चला तर लगेचच बनवूया ही इनोव्हेटिव्ह लस्सीची रेसिपी. लस्सी बनवण्यासाठी इथे मी 2 ग्लास पाणी घेतलेले आहे, जे 500 ml म्हणजेच अर्धा लिटर पाणी आहे. त्यानंतर हे 1 ग्लास दूध आहे, जे 250 ml म्हणजेच पाव लिटर दूध आहे. त्यानंतर इथे आहे 3 टेबलस्पून कॉर्नफ्लोअर. सर्वात आधी एका जाड बुडाच्या भांड्यामध्ये हे 3 टेबलस्पून कॉर्नफ्लोअर काढून घ्यायचे आहे आणि त्यामध्ये यातल्या एका ग्लासमधले थोडेसे पाणी घालून पाणी आणि कॉर्नफ्लोअर छान मिक्स करून घ्यायचे आहे. त्यानंतर यामध्ये दोन्ही ग्लासमधले संपूर्ण पाणी घालून छान मिक्स करून घ्यायचे आहे. त्यानंतर हे दूध देखील या मिश्रणामध्ये घालून मिक्स करून घ्यायचे आहे. त्यानंतर यामध्ये घालायची आहे 8 टेबलस्पून साखर. साखरेचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. आता हे मिश्रण मीडियम गॅसवर ठेवून याला सतत ढवळत राहून उकळी काढून घ्यायची आहे. सतत ढवळत राहणे खूप महत्त्वाचे आहे, कारण यामध्ये आपण कॉर्नफ्लोअर घातले असल्यामुळे मिश्रण घट्ट बनायला सुरुवात होते. त्यामुळे ढवळले नाही तर मिश्रण भांड्याच्या तळाशी चिकटून करपू शकते. त्यामुळे सतत ढवळत राहणे खूप महत्त्वाचे आहे. आता याला उकळी आलेली आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि मिश्रण थंड करून घ्यायचे आहे. अधूनमधून याला आपण थोडे हलवूनही द्यायचे आहे, म्हणजे हे छान स्मूथ बनते. आपले हे मिश्रण आता पूर्णपणे थंड झालेले आहे. आता आपण प्रत्यक्ष लस्सी बनवायला सुरुवात करूया. लस्सी बनवण्यासाठी इथे मी हे अर्धा लिटर दुधाचे दही लावून घेतलेले होते. तर हे संपूर्ण दही आपण इथे वापरणार आहोत. जर तुम्ही विकतचे दही वापरणार असाल तर ते साधारण 4 वाट्या दही लागेल. आता मिक्सरच्या एका जारमध्ये दुधाचे जे हे कॉर्नफ्लोअर घालून मिश्रण बनवलेले होते ते घालायचे आहे आणि आता यामध्ये हे अर्धा लिटर दुधाचे संपूर्ण दही घालायचे आहे आणि आता यामध्ये पाव चमचा इलायची इसेन्स घालायचे आहे. जर तुमच्याकडे हे इलायची इसेन्स नसेल तर तुम्ही अर्धा चमचा वेलदोडा पावडरही वापरू शकता. या इलायची इसेन्समुळेच लस्सीला अगदी विकतच्या लस्सीसारखा फ्लेवर किंवा स्वाद येतो. आणि आता या जारचे झाकण लावून हे सर्व मिश्रण छान एकत्र मिक्स होण्यासाठी 1 मिनिट फिरवून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता किती दाटसर लस्सी बनून तयार झालेली आहे. तुम्ही याचे टेक्स्चर आणि कन्सिस्टन्सी पाहू शकता. अगदी विकतच्या लस्सीसारखी दिसत आहे. तुम्ही या स्टेजला लस्सीची टेस्ट बघून साखरेचे प्रमाण ॲडजस्ट करू शकता. तसेच याची कन्सिस्टन्सी किंवा थिकनेसही ॲडजस्ट करू शकता. म्हणजे तुम्हाला जर जास्त घट्ट लस्सी नको असेल तर तुम्ही यामध्ये दूध किंवा थोडे बर्फाचे खडे घालून पुन्हा एकदा फिरवून घेऊ शकता. आता ही लस्सी अर्धा 1 तास फ्रीजमध्ये ठेवून थंड झाल्यानंतर याचा आस्वाद घ्यायचा आहे. खूपच सुंदर लागते ही लस्सी. आता ही तयार थंडगार लस्सी सर्व करण्यासाठी एका ग्लासमध्ये काढून घ्यायची आहे आणि त्यावर काजू, बदाम, पिस्त्याचे बारीक केलेले काप घालून सर्व करायची आहे. तुम्ही पाहू शकता किती सुंदर अगदी विकतच्या लस्सीसारखी लस्सी दिसत आहे आपली. लस्सीमध्ये वापरलेल्या कॉर्नफ्लोअर आणि दुधामुळे लस्सी दाटसर आणि क्रीमी बनते आणि कॉर्नफ्लोअरमुळे ही लवकर आंबटही बनत नाही. आणि इलायची इसेन्समुळे तर या लस्सीचा स्वाद खूप मस्त अगदी सेम विकतच्या लस्सीसारखाच लागतो. तर माझ्या या पद्धतीने ही इनोव्हेटिव्ह लस्सी तुम्ही नक्की बनवून टेस्ट करा आणि रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तसेच व्हिडिओला लाईक, कमेंट आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर नक्की करा.
पुन्हा भेटूया आणखी एका टेस्टी रेसिपीसोबत. तोपर्यंत पाहत राहा माझा चॅनल मंजूस कोल्हापुरी किचन. थँक्यू.